घटनेचे कलम आर्टिकल 20 तसेच एव्हिडन्स कायदा कलम 101 यामध्ये म्हटलेले आहे की प्रत्येक पर्सन हा तोपर्यंत गिल्टी नाही किंवा तोपर्यंत दोषी नाही जोपर्यंत त्याला दोषी करार दिला जात नाही, जोपर्यंत त्याच्या विरुद्ध पुरावा येत नाही. आणि हे पण म्हटलेलं आहे की ती दोषी हे सिद्ध करण्याची जबाबदारी जो आरोप करतो त्याच्यावर आहे. हे सगळे कायदे पती सोडून सगळ्यांना लागू आहेत, कारण की पती विरुद्ध काहीही सिद्ध झालं नाही तरी त्याला पोटगी द्यावी लागते. आणि त्याला प्रथम दर्शनी असं गोंडस नाव दिले. म्हणजे तू तिकडं दोषी असो नसो, तू मार खाल्लाय का तिनं मारले का तुलाच वाईट झाले, तरी तू पोटगी भर. जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत पोटगी भर. म्हणजे सगळे घटना कलम कायदे पतीला मात्र लागू नाहीत.